हाय फ्रेंड्स, मी प्रणव आहे. मी 5th स्टँडर्डवरती मध्ये स्टडी करतो. माझ्याकडे आधीच एक पेन होता ट्रायमॅक्सचा आणि मला हे चुंबक स्कूलमध्ये भेटलं आणि मी बघितलं तर हे चिटकतं इथे. नंतर मी पेन काढला आणि ते लावलं तर इथे चिटकत होतं. तर मी ह्याला फिरवलं तर हे फिरत होतं. तर मला खूप मजा आली करताना ते. हा पेन आहे आणि हा मॅग्नेट आहे. हा पेनच्या झाकणाला चिटकतोय. आता मी हा पेन काढणार आहे आणि बघितलं तर हे पेनचं टिप ह्याला चिटकतंय. आता तुम्ही बघत आहे की हा पेन हवेत फिरत आहे का नाही मज्जा? आता आपण पेपर फॅन बनवूयात. आता आपण पेपर फॅनला ट्विस्ट देऊयात. आता पेपर फॅनच्या मध्ये आपण फेविकॉल लावूयात. आता आपण पेनची खालची बाजू पेपर फॅनला लावूयात. आता ह्याला आपण फुंकर मारून मस्त खेळू शकतो. किती मज्जा आहे ना?